So, am I audible to everyone? Guys, let me know. Okay, sir. All right. Okay, I'm gonna share my screen. Okay, I think all of you have connected in the meeting. So, we will move to the fifth lesson. As the fourth lesson is excluded from the syllabus, we will start the fifth lesson directly. Okay, there is no interrelation or total connection, that correlation between fourth and fifth one, so that you will not understand anything. Okay, so is my screen visible to you? Okay, is it visible? All right, so let's start the fifth lesson, which is mass media and history. I think you know, rather you know that what is mass media and the history behind it. Okay, म्हणजे आपलं जे काही प्रसार माध्यम आपण पाहतो, मास मीडिया इज नथिंग बट दी प्रसार माध्यम इन मराठी. तर हे प्रसार माध्यम आहे भारतात. आज आपण बघतो टीव्ही, आपले न्यूजपेपर येतात, वेगवेगळे आपले चॅनल्स आहे भरपूर. स्टेट लेवलला वेगवेगळे चॅनल आहेत न्यूजचे, पुन्हा नॅशनल लेवलचे वेगवेगळे आहे. इव्हन वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या लँग्वेजचे चॅनल्स आहेत. ओके, सो दिस इज नथिंग बट दी मास मीडिया टू spread the information from one place to another. So friends, this is mass media and the history. So this chapter is also divided into 5 parts. That is, first one is as usual, that is the introduction of the lesson. What this topics includes in it. And the second part is history of mass media. So the दुसऱ्या पार्ट पासून हे मास मीडिया किंवा हे प्रसार माध्यमे जे आहेत त्यांचा इतिहास कसा आहे तो आपण बघणार आहोत. सर्वप्रथम सुरुवात कोणी केली, मग त्यामध्ये कोणकोणता बदल होत गेला आणि आज आपण या लेवलला पोहोचलेलो आहोत. आणि थर्ड पार्ट इज वाय डू वी नीड मास मीडिया. तर याची गरज काय आहे मास इम्पॉर्टन्स. ओके, एक चिकन माध्यमातून डेली मिळते, प्रत्येक क्षणाला मिळते, प्रत्येक सेकंदाला सुद्धा मिळत असते. सो टू अंडरस्टँड इट क्रिटिकली, ओके, it is discussed in the fourth part of the lesson. Now the last part is mass media and professional opportunities. थोडक्यात आपण या चॅप्टर मध्ये पण बघणार आहोत की हा जो सब्जेक्ट आपण घेतला आहे किंवा हा जो लेसन, हा टॉपिक जो मास मीडियाचा आहे, तर त्याचं आणि एम्प्लॉयमेंटचं काय रिलेशन आहे, त्यातून काही रोजगार उत्पन्न होतात का, ओके, काही एम्प्लॉयमेंट जनरेट होते का, प्रोफेशनल अपॉर्च्युनिटीज आपल्याला संधी मिळत आहे का. सो वी विल सी इट एट द लास्ट ऑफ द टॉपिक, एट द एंड ऑफ द टॉपिक. ओके, so just to confirm whether I am audible or not, guys. Okay, I hope screen is also visible. Okay, then move ahead. Okay, we will proceed. So the first box is here. Think about it. Okay, they are giving some situation, and you have to think what could be the method of sending a news to Delhi if there were a famine in Bihar in the Mughal period. म्हणजे मुघल कालखंडामध्ये समजा बिहारमध्ये दुष्काळ पडला तर त्याची न्यूज दिल्लीपर्यंत म्हणजे बादशाहपर्यंत पोहोचवण्यासाठी कोणती पद्धत वापरत असतील ते लोक. ओके, हाऊ मच टाइम वुड इट टेक फॉर द एड टू रीच बिहार आफ्टर बादशाह हर्ड द न्यूज.
म्हणजे बादशाह जेव्हा ही न्यूज ऐकेल आणि त्यावर दुष्काळावर काही उपाययोजना सुचवेल, तर त्या बिहार पर्यंत पोहोचवण्यास किती वेळ लागेल? ओके, यू कॅन थिंक इन युअर माइंड what would be the method and what time will it take. Okay, so let's start the introduction of the topic. That is the first part, 5.1, introduction to mass media. Mass media contains two words. Okay, त्यामध्ये दोन शब्द आहेत. Mass media in this context means an aggregation of people. Media means various modes of communication. थोडक्यात त्यांनी हे जे काही दोन शब्द आहेत त्याची फोड केलेली आहे आणि त्याचा सेपरेट मिनिंग सांगितलं आहे. थोडक्यात मास म्हणजे अग्रिगेशन ऑफ पीपल, म्हणजे पीपल किंवा लोकांचं जे एकत्रीकरण आहे त्याबद्दल आहे. आणि मीडिया इज नथिंग बट द मोड्स ऑफ कम्युनिकेशन, म्हणजे संवादाची काही साधनं आहे, वेगवेगळे मोड आहेत. तर ते थोडक्यात याचा अर्थ प्रसार माध्यम असा होतो. आपण कोणकोणत्या माध्यमातून लोकांपर्यंत एखादी घटना किंवा एखादी न्यूज किंवा एखादी माहिती बातमी प्रसारित करू. थोडक्यात इज नथिंग बट मास मीडिया. Thus, mass media is a field of mass communication. थोडक्यात हे मास कम्युनिकेशनचं एक फील्ड आहे, एक क्षेत्र आहे. म्हणजे मास प्रोडक्शन, तुम्ही मास प्रोडक्शन, ओके, यू डोंट नो व्हॉट इज मास प्रोडक्शन. समजा एखाद्या गोष्टीचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन जर करत असेल जर इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे थोडक्यात सपोज बॉटलची कंपनी एखादी पाण्याच्या बॉटलची, तर ते काय एक दोन किंवा 100 बाटल्यांवर सीमित राहत नाही, तर ते हजारो किंवा लाखोनी बॉटल्स बनवतात. सो दिस प्रोडक्शन, ते उत्पादन इज नथिंग बट इट इज कॉल्ड एज मास प्रोडक्शन. द सेम कन्सेप्ट इज हिअर. यू हॅव टू प्रोव्हाइड द इन्फॉर्मेशन टू द मास, ओके, थ्रू व्हेरियस मीडियम. म्हणजे मोठ्या लोकांमध्ये, एका प्रचंड समूहामध्ये किंवा वेगवेगळ्या लोकांमध्ये, गावामध्ये म्हणा, तर एक इन्फॉर्मेशन पोहोचवणे थ्रू व्हेरियस मीडियम, वेगवेगळ्या माध्यमातून, इज नथिंग बट मास मीडिया. इन द ओल्डन डेज, a crier would run in the streets, beating drums and crying out important news according to orders of the king. म्हणजे पूर्वीच्या काळी, जुन्या काळी दौंडी देणे हा एक प्रकार तुम्हाला माहितीच असेल, की एक व्यक्ती येऊन गावामध्ये ड्रम वगैरे पिटून, तर राजाची जी काही बातमी आहे, त्याचा काही जे ऑर्डर आहे, हुकूम आहे, तर तो लोकांना चौका चौका जाऊन सांगत असे. ओके, the news would spread among people by word of mouth. ओके, तर एकदा दौंडी दिल्यानंतर मग तेथे जे काही हजर असलेले लोक आहेत, ते एका लोकांकडून दुसऱ्या लोकांकडे, म्हणजे एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे इन्फॉर्मेशन किंवा बातमी किंवा राजाचा जो हुकूम आहे तो जुन्या काळी पोहोचत असे. सो एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे पोहोचवणे माहिती, म्हणजे इट इज नथिंग बट वर्ड ऑफ माउथ. So this was about the information of mass media. Introduction. What is it? What is mass media all about? Okay. So the second part is history of mass media. आपण आता बघितलं समजा की मास मीडिया समजा, तर त्याची काय हिस्ट्री आहे, त्याचा इतिहास काय आहे, भारतात ते केव्हा चालू झालं, कोणत्या पद्धतीने चालू झालं, कोणी कोणी चालू केलं. ओके, आणि वेगवेगळी माध्यम कोणकोणते वापरली जात होती त्या काळी. सो इट इज इन्क्लुडेड इन दिस टॉपिक. सो हॅव यू अंडरस्टूड व्हॉट इज मास मीडिया, गाईज? आर यू गेटिंग? Okay, not so difficult, na? Okay, okay. So you people are alive, huh? Okay, let's move. What is the history of mass media? Printing technology and newspapers were introduced in India after the arrival of British. थोड- किंवा ते इतर माध्यम होते. पण जेव्हा ब्रिटिश आले भारतामध्ये, जेव्हा इंग्रजांचं भारतात आगमन झालं, मग त्यांनी प्रिंटिंग टेक्नॉलॉजी, म्हणजे जे की छापण्याची जी काही तंत्रज्ञान आहे, ते आणि वर्तमानपत्रांचं इंट्रोडक्शन भारताला दिलं. थोडक्यात भारतामध्ये ते त्यांनी बनवण्यास किंवा स्प्रेड करण्यास सुरुवात केली. पीपल स्टार्टेड रिसिव्हिंग प्रिंटेड न्यूज थ्रू न्यूजपेपर. तर लोकांना ही प्रिंटेड न्यूजपेपर भेटायला लागले आफ्टर अरायवल ऑफ ब्रिटिशर्स. न्यूजपेपर्स बिकम द फर्स्ट मास मीडियम ऑफ सर्क्युलेटिंग इन्फॉर्मेशन अँड नॉलेज अमंग द पीपल. म्हणजे एखाद्या प्रकारची माहिती किंवा ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वर्तमानपत्रे हा एक महत्वाचा सोर्स किंवा एक महत्वाचा मीडियम त्या काळी निर्माण झालं. ओके, सो लेट्स सी द अबाउट न्यूजपेपर.
न्यूजपेपर इज अ पब्लिकेशन, म्हणजे न्यूजपेपर हे एक प्रकाशन आहे किंवा त्यामध्ये विविध गोष्टी प्रकाशित केल्या जातात. ओके, न्यूजपेपर इज अ पब्लिकेशन विच मेनली प्रिंट्स न्यूज, एडिटोरियल्स, पीपल्स ओपिनियन्स, एंटरटेनिंग और अदर सप्लिमेंटरी कंटेंट. थोडक्यात आजही आपण न्यूजपेपर जर बघितलं तर त्यामध्ये काय असतं, वेगवेगळे अग्रलेख असतात, त्यांचं संपादकीय असतं, पीपल्सचं वेगवेगळ्या विषयांवरचं वेगवेगळं मत असतं, पुन्हा काही रंजक एंटरटेनमेंट गोष्टी असतात, वेगवेगळ्या एज ग्रुपला कन्सिडर करून त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन असते, पुन्हा सप्लिमेंटरी म्हणजे पूरक साहित्य एक प्रकारचं त्यामध्ये नॉलेज असतं. इट इज प्रिंटेड अँड डिस्ट्रीब्युटेड रेग्युलरली ॲट अ डेफिनेट टाइम. ओके, तर ते एक छापलं जातं आणि डिस्ट्रीब्युटेड रेग्युलरली ॲट डेफिनेट टाइम, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दुपारी अशा कोणत्याही वेळेला ते डेफिनेट टाइमला, एक स्पेसिफिक टाइमला, ठराविक वेळेला ते वितरित केलं जातं. न्यूजपेपर्स प्रोव्हाइड व्हेरियस लोकल, नॅशनल अँड इंटरनॅशनल न्यूज. थोडक्यात त्यामध्ये स्थानिक बातम्या, राष्ट्रीय बातम्या आणि आंतरराष्ट्रीय बातम्या असतात. न्यूजपेपर्स आर हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स विच रेकॉर्ड करंट इव्हेंट्स. ओके, ॲज वी हॅव सीन दॅट न्यूजपेपर इज ऑल्सो सोर्स ऑफ हिस्ट्री. आपण त्या त्या काळातील वेगवेगळ्या प्रकारचे जे न्यूजपेपर जतन करून ठेवलेत किंवा प्रिझर्व करून ठेवलेत, सो वी कॅन फाइंड इट, वी कॅन रीड इट, अँड वी कॅन नो व्हॉट was the situation at that time, what were the different important events happened at that time. Okay, तर थोडक्यात एक हिस्टॉरिकल डॉक्युमेंट आहे, ऐतिहासिक एक डॉक्युमेंट्स आहे, आणि जे त्या त्या वेळेचे जे काही वर्तमानातील किंवा करंट इव्हेंट आहेत तर त्यामध्ये रेकॉर्ड असतात. ओके, दिस वॉज अबाउट द न्यूजपेपर. सो आय होप यू हॅव अंडरस्टूड दिस. Okay, is everything all right? Okay, only two people are listening. Okay, okay, okay. All are there, huh? So we have seen newspaper that was the first mass media for the information, for spreading the information and knowledge. So precursors of newspaper. तर आपण आता हे न्यूजपेपर बघितलं काय असतंय आणि त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात. ओके, तर हे न्यूजपेपरचे काय हिस्ट्री आहे, प्रिकर्सर्स म्हणजे त्याचे काही अग्रदूत किंवा पूर्वसुरीचे, म्हणजे पूर्वीच्या काळातील न्यूजपेपर कोणी कोणी चालू केले. ओके, लेट्स सी दिस. बिफोर द बिगिनिंग ऑफ कॉमन इरा, there was a custom in Egypt of placing inscriptions with royal decrees at public place. Okay, तर कॉमन इरा म्हणजे ख्रिस्ताचा जेव्हा जन्म झाला, तर त्या अगोदर एक पद्धत होती इजिप्तमध्ये, एक प्रथा होती इजिप्तमध्ये. देर वॉज अ कस्टम इन इजिप्त ऑफ प्लेसिंग इन्स्क्रिप्शन्स, म्हणजे जे काही कोरीव जे लेख आहे, राजाचे जे काही हुकूम आहे, डिक्रीज मीन्स राजाचे हुकूम किंवा राजाचे जे काही आज्ञा, ऑर्डर्स आहे. ओके, तर या राजआज्ञा किंवा राजाचे जे हुकूम आहे ते एका कोरीव लेख सार्वजनिक ठिकाणी ठेवले जातात, असे म्हणजे जिथे पब्लिक जमते, जे काही पब्लिक प्लेस आहे, सार्वजनिक जे ठिकाण आहे, तर त्या ठिकाणी हे राजाचे जे काही हुकूम आहेत तर त्याचे कोरीव जे काही डॉक्युमेंट्स असतील किंवा कोरीव इन्स्क्रिप्शन्स असतील तर ते मग तिथे ठेवले जायचे. एम्परर अशोका ऑल्सो रिसॉर्टेड टू सिमिलर मेथड टू रिच आउट टू इच सब्जेक्ट्स. म्हणजे आपला जो काही सम्राट अशोक आहे तर त्याने सुद्धा ही सेम मेथड यूज केलेली आहे, त्याचे जे काही विषय आहेत वेगवेगळे तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. इन द रोमन एम्पायर, रॉयल डिक्रीज वेअर रिटन ऑन पेपर्स अँड दोज वेअर डिस्ट्रीब्युटेड इन ऑल रिजन्स. थोडक्यात रोमन एम्पायर, आता अशोकाचं बघितलं आपण, आता रोमन एम्पायर बघतोय, तर रोमन एम्पायर मध्ये हे राजाचे जे काही हुकूम आहेत ते एका पेपरवर लिहिले जायचे आणि ते पेपर वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये वितरित केले जायचे. सो दे दोज वेर डिस्ट्रीब्युटेड ऑल ओव्हर द टेरिटोरी. ओके, टोटल रिजन मध्ये ते डिस्ट्रीब्युट केले जायचे. दे ऑल्सो कंटेन द इन्फॉर्मेशन ऑफ वेरियस इव्हेंट्स टेकिंग प्लेस इन द नेशन अँड इट्स कॅपिटल. म्हणजे त्यामध्ये कोणकोणती इन्फॉर्मेशन असायची, तर वेगवेगळे जे इव्हेंट आहे कॅपिटलमध्ये किंवा राजा देशामध्ये किंवा त्या राजा साम्राज्यामध्ये होणारे जे काही इम्पॉर्टंट इव्हेंट आहे, वेगवेगळे घटना आहेत, आणि त्याचे जे कॅपिटल आहे त्यामध्ये ज्या काही घटना आहेत, त्यांच्या राजधानी असतील,
तर त्यामध्ये घडणाऱ्या महत्वाच्या घटना त्यामध्ये इन्क्लूड असतात. ड्युरिंग जुलियस सीझर्स रेन, newspapers known as acta diurna, meaning acts of everyday, used to be placed at public places in the Rome. म्हणजे जुलियस सीझर, आय थिंक ऑल ऑफ यू नो, जेव्हा जुलियस सीझरच्या कालखंडामध्ये किंवा त्याच्या अधिपत्याखाली न्यूजपेपरला ऍक्टा डायरना असं म्हटलं जायचं. तर त्या ऍक्टा डायरनचा अर्थ आहे ऍक्ट्स ऑफ एव्हरीडे, म्हणजे दैनंदिन घडामोडी. ओके, दैनंदिन ज्या काही घटना घडतात त्या युज टू बी प्लेस्ड ऍट पब्लिक प्लेसेस इन रोम. म्हणजे ही वर्तमानपत्र जुलियस सीझरच्या रेन मध्ये पब्लिक प्लेसेस मध्ये ठेवली जायची आणि त्या न्यूजपेपरचं नाव होतं ऍक्टा डायरना. ओके, म्हणजे दैनंदिन घडामोडी. रोम मध्ये या सर्व गोष्टी घडत होत्या. इट वॉज अ व्हेरी इफेक्टिव्ह वे ऑफ कन्व्हेइंग रॉयल कमांड्स टू द पीपल. म्हणजे राजाच्या आज्ञा सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक इफेक्टिव्ह वे होता, एक इफेक्टिव्ह मार्ग होता. इन द 7th century CE, after common era, royal dictates were distributed among the people at public places. सेम इयर म्हणजे 7व्या शतकामध्ये रॉयल एडिक्ट्स म्हणजे राजाचे जे काही महत्वाच्या निवेदन आहे राजाचे, तर ते कॉमन प्लेस म्हणजे पब्लिक प्लेसेस मध्ये डिस्ट्रीब्यूट केले जायचे. इन इंग्लंड, हँडआउट्स यूज टू बी distributed occasionally, giving information about wars or important event. म्हणजे इंग्लंड मध्ये सुद्धा हस्तलिखिते किंवा पत्रक डिस्ट्रीब्यूट केली जायची ठराविक वेळी किंवा वेळोवेळी. आणि त्यामध्ये असायचं गिव्हिंग द इन्फॉर्मेशन अबाउट वॉर्स ऑर इम्पॉर्टंट इव्हेंट. म्हणजे जे काही वेगवेगळे युद्ध त्या काळात चालू होते त्यांचे इन्फॉर्मेशन किंवा महत्वाच्या घटनांचे त्यामध्ये इन्फॉर्मेशन असते. सो लेट्स मूव. ट्रॅव्हलर्स अरायव्हिंग फ्रॉम फार अवे would add spice to stories from those places and narrate it to local people. Okay, तर वेगवेगळे जे काही प्रवासी होते, आपण म्हणतो विदेशी प्रवासी, थोडक्यात भारतात येऊन गेले, मग भारतातील समजा इन्फॉर्मेशन बघितलं, तिथलं जीवनमान बघितलं, मग त्यांच्या प्रदेशात गेले, तर त्यांच्या प्रदेशात जाऊन त्यांनी मीठ मिरची लावून सांगणे माहितच असेल तुम्हाला. ओके, वुड ऍड स्पायसेस स्टोरी म्हणजे वेगवेगळ्या कथांना किंवा गोष्टींना मीठ मिरची लावून अधिक रोचक प्रकारे तेथील स्थानिक पब्लिकला ते सांगत असतात. द अम्बॅसेडर्स ऑफ अ किंग पोस्टेड ॲट व्हेरियस प्लेसेस वुड सेंड बॅक इम्पॉर्टंट न्यूज टू द रॉयल कोर्ट. म्हणजे राजाचे जे काही वेगवेगळ्या ठिकाणी जे राजदूत असतात, तर ते सुद्धा वेळोवेळी आपल्या राज्य दरबारी महत्वाच्या बातम्या पोहोचवत असत. ओके, थोडक्यात मित्रांनो न्यूजपेपरचा हा एक इतिहास झाला थोडक्यात, प्रिकर्सर्स ऑफ न्यूजपेपर. So it is from Egypt. What's were happening in England? Okay, different travelers. Samrat Ashoka used to distribute the papers in various regions. Okay, what was the way of distributing the information in public in Julius Caesar's reign? Okay, so this was about precursors of newspaper. So have you got it? Okay, so this topic we completed. Now let's move to the various newspapers that were being published in India in British era. Okay, so Bengal Gadget, the first English newspaper of India, was printed on 29th January 1780. म्हणजे 1780 मध्ये 29 जानेवारी 1780 या दिवशी भारतातलं पहिलं इंग्रजी न्यूजपेपर छापलं गेलं. त्याचं नाव काय होतं? इट वॉज नेम्ड ॲज कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर. म्हणजे कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर असं त्याचं नाव होतं, किंवा त्याला बेंगॉल गॅझेट असं सुद्धा म्हटलं जायचं. इट वॉज स्टार्टेड बाय जेम्स ऑगस्टस हिकी, अन आयरिश जेंटलमॅन. म्हणजे एक आयरिश मनुष्य होता, जेम्स ऑगस्टस. तर जेम्स ऑगस्टस हिकी, तर याने भारतातील पहिला इंग्रजी न्यूजपेपर सुरू केला, ज्याचं नाव होतं बेंगॉल गॅझेट और कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर्स. So remember this. You can see the photo, okay, of James Augustus Hickey. Darpan. So this is another newspaper. The newspaper Darpan was started in 1832 in Mumbai. Bal Shastri Jambekar was the editor of Darpan.
थोडक्यात दर्पण हे एक न्यूजपेपर होतं जे मुंबईमध्ये सुरू झालं हे 1832 मध्ये इन 1832. म्हणजे फार काळानंतर चालू झालं. पहिलं न्यूजपेपर इंग्लिश चालू झाल्यानंतर बऱ्याच काळाने मुंबईमध्ये दर्पण हे न्यूजपेपर वर्तमानपत्र सुरू झालं. सो इट वॉज स्टार्टेड बाय बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर हे त्याचे संपादक होते. त्यांनी हे सुरू केलं. तर तुम्हाला एक नेक्स्ट टास्क दिलाय, मेक अ लिस्ट ऑफ नॅशनल लीडर्स इन द प्री इंडिपेंडन्स पिरियड अँड द न्यूजपेपर स्टार्टेड बाय देम. ओके. तर भारतात इंडिपेंडन्सच्या अगोदर वेगवेगळ्या लोकांनी किंवा वेगवेगळे जे नेते होते त्यांनी वेगवेगळे वृत्तपत्र भारतात चालू केली होती. स्वातंत्र्य लढ्याची इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा जनजागृती करवण्यासाठी. सो यू हॅव टू मेक लिस्ट ऑफ देम, देअर नेम अँड व्हॉट न्यूजपेपर वॉज स्टार्टेड बाय देम. ओके. सो दर्पण मध्ये आणखी काय काय होतं, लेट्स सी. द न्यूज प्रिंटेड इन दर्पण कॅन बी रिव्ह्यूड टू नो अबाउट पॉलिटिकल, इकॉनॉमिक, सोशल अँड कल्चरल इव्हेंट्स ऑफ दोस टाइम. थोडक्यात दर्पण मध्ये कोणकोणत्या गोष्टींचा आढावा घेतला जात असे. पॉलिटिकल, त्या काळच्या जे काही राजकीय, आर्थिक आणि सामाजिक सांस्कृतिक घटना घडत असत, तर त्या सर्वांचं माहिती दर्पण या न्यूजपेपर मध्ये असे. हिअर आर सम फ्यू न्यूज टायटल्स फॉर एक्झाम्पल. ओके. तर त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे एक्झाम्पल होते बघा. टायटल किंवा आपण म्हणतो ना ठळक बातमी, तर त्यांचे हेडिंग काय होते. द अकाउंट्स ऑफ एक्सपेंडिचर फ्रॉम द 3 ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिव्हिजन ऑफ ईस्ट इंडिया कंपनी. मित्रांनो, तेव्हा जेव्हा भारतात ईस्ट इंडिया कंपनी होती, सर्वांना माहितच असेल. तर तर त्याबद्दल ही न्यूज आहे. ओके. जसं नेक्स्ट टायटल इज द डेंजर ऑफ रशियन अटॅक ऑन द नेशन. म्हणजे आपले जे काही राष्ट्र आहे, आपला जो देश आहे, त्याच्यावर रशियन अटॅकची जी काही धोका आहे, तर त्याबद्दल ही न्यूज आहे. फ्रेंड्स, एम आय ऑडिबल टू एव्हरीबडी? ओके, ओके, ओके. कीप रायटिंग इफ आय एम नॉट ऑडिबल. So we are looking the examples of the headings. म्हणजे काय ज्या ठळक बातम्या होत्या ते कोणकोणत्या प्रकारच्या होत्या दर्पण या वृत्तपत्रामध्ये. थर्ड वन वॉज अपॉइंटमेंट ऑफ कमिटी फॉर क्लीननेस ऑफ द सिटी. म्हणजे एखादी सिटी चालू स्वच्छतेसाठी, शहराच्या स्वच्छतेसाठी जी काही एखादी कमिटी अलॉट केली किंवा अपॉइंट केली, एखादी समिती, तर त्याबद्दल आहे ही न्यूज. रिमॅरेज ऑफ हिंदू विडोज, म्हणजे काय हिंदू विधवा आहेत तर त्यांचं पुनर्विवाह याच्याबद्दल पण त्यामध्ये माहिती लिहिलेली असे. द इन्सेप्शन ऑफ थिएटर ऍट कलकत्ता, म्हणजे कलकत्तामध्ये जेव्हा थिएटर सुरू झालं, ओके, नाट्यगृह चालू झालं, तर त्याबद्दल ही इन्फॉर्मेशन आहे किंवा ही न्यूज आहे. अचिव्हमेंट्स ऑफ राजा राममोहन रॉय इन इंग्लंड. राजा राममोहन राय यांचं जे काही इंग्लंडमध्ये त्यांनी काही जे अचिव्हमेंट केल्या, तर त्याबद्दल ही एक आणखी न्यूज आहे. रिपोर्टिंग ऑफ सच न्यूज थ्रोज लाईट ऑन व्हेरियस हिस्टॉरिकल इव्हेंट्स ऑफ दोज डेज. तर ह्या काही ज्या घटना आहेत तर यांचं रिपोर्टिंग करून त्या काळात दर्पण या वृत्तपत्राने त्या काळचे जे काही वेगवेगळे ऐतिहासिक घटना किंवा घडत असत, तर त्यांवर एक फोकस टाकला किंवा एक लाईट थ्रो केली, त्यांनी प्रकाश टाकला. ओके. सो दिस वॉज अबाउट द दर्पण. द नेक्स्ट वन इज प्रभाकर. दिस न्यूज पेपर वॉज स्टार्टेड बाय भाऊ महाजन. ओके. भाऊ महाजन यांनी प्रभाकर हे न्यूजपेपर चालू केलं. द हिस्ट्री ऑफ फ्रेंच रिव्हॉल्युशन अँड शतपत्रे, द लेटर्स ऑफ लोकहितवादी aimed at creating social awareness were published in this newspaper. थोडक्यात या न्यूजपेपर मध्ये काय पब्लिश केलं होतं, द हिस्ट्री ऑफ फ्रेंच रिव्हॉल्युशन, म्हणजे जी काही फ्रान्सची राजक्रांती, तर तिचा इतिहास यामध्ये न्यूजपेपर मध्ये पब्लिश केला होता, प्रकाशित केला होता. आणखी शतपत्रे, एक शतपत्रे म्हणून कन्सेप्ट आहे, तर ते तो पत्रांचा एक संग्रह आहे लोकहितवादी यांनी लिहिलेला. तर त्या पत्रांमध्ये लोकांना एक सामाजिक दृष्ट्या अवेअर करणं असा त्याचा त्या पत्रांचा हेतू होता. आणि हीच पत्रे भाऊ महाजन यांनी प्रभाकर या त्यांच्या न्यूजपेपरमध्ये बऱ्याचदा प्रकाशित केली. इट वॉज रिटन बाय लोकहितवादी. दॅट लेटर्स वेर रिटन बाय लोकहितवादी. गोपाळ हरी देशमुख इज कॉल्ड एज लोकहितवादी. So next one is Nano the newspaper.
Nano printed the map of Asia in 1842 and the map of the Europe in 1851. ओके, ज्ञानोदय या न्यूजपेपरने 1842 मध्ये आशियाचा जो काही आशिया खंड जे आहे कॉन्टिनेंट, तर त्याचा मॅप प्रकाशित केला. आणि 1951 मध्ये म्हणजे पुन्हा 9 वर्षांनी युरोपचा मॅप त्यामध्ये प्रकाशित केला. द ऑनर ऑफ प्रिंटिंग अँड इलिस्ट्रेशन इन अन इंडियन न्यूजपेपर फॉर द फर्स्ट टाइम गोज टू ज्ञानोदय. म्हणजे थोडक्यात सर्वप्रथम हे काही जे इलिस्ट्रेशन आहे तर ते प्रिंट करण्याचा किंवा छापण्याचा सन्मान जो काही पहिलं भारतीय न्यूजपेपर आहे ते ज्ञानोदय याला जातो. ओके, ज्ञानोदय याने सर्वप्रथम एक इलिस्ट्रेशन जे काही आहे, मॅप जे आहे, तर ते सर्वप्रथम भारतामध्ये सर्वप्रथम प्रकाशित केले, तर तो मान त्यांना जातो, सन्मान. ओके, द न्यूज ऑफ इन्स्टॉलेशन ऑफ अ टेलिग्राफ युज्ड फॉर इलेक्ट्रिकली ट्रान्समिटिंग न्यूज कॅन बी सीन इन ज्ञानोदय. मित्रांनो, पूर्वीच्या काळी तार येत असे माहिती ना, समजा एखादी घटना घडली महत्वाची आणि दूरच्या आपल्या नातेवाईकाला जर कळवायची असेल, तर पूर्वीच्या काळी तार म्हणून एक माध्यम होतं. तर एखादी घटना घडली की तार आली असं म्हटलं जायचं, त्या काळचे लोक म्हणायचे. तर तारेमध्ये काही महत्वाची इन्फॉर्मेशन होते, म्हणजे इन्फॉर्मेशन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी इलेक्ट्रिकली पाठवणं, त्याला ते टेलिग्राफ असं म्हणतात. तर ही भारतात जेव्हा चालू झाली तर त्याची न्यूज आपण ज्ञानोदयमध्ये बघू शकतो. यू कॅन ऑल्सो टुडे ऑल्सो यू कॅन सी दिस न्यूज इन द ज्ञानोदय. ओके, ज्ञानोदय तुम्ही त्यावेळेचं जर न्यूजपेपर जे जतन करून ठेवलं किंवा त्याच्या रेकॉर्डला असेल तर तुम्ही बघू शकता. द न्यूज ऑफ द स्टार्टिंग ऑफ रेल्वेज इन इंडिया वॉज प्रिंटेड इन ज्ञानोदय अंडर द टायटल चाक्या मसोबा, मिनिंग मसोबा विथ व्हील्स. ओके, तर भारतात जेव्हा 1853 मध्ये रेल्वे इंग्रजांनी प्रथमतः सुरू केली किंवा चालवली मुंबई ठाणे या मार्गावर, तर तिची पण न्यूज ज्ञानोदय मध्ये छापली गेली होती किंवा एक प्रिंट केली गेली होती. तिचं टायटल होतं चाक्या म्हसोबा, म्हणजे म्हसोबा विथ व्हील्स. थोडक्यात मुलांना, जेव्हा सर्वप्रथम भारतामध्ये रेल्वे इंग्रजांनी चालू केली, तर ती रेल्वेला कोणते वाफेच्या इंजिनावरती चालू केली होती. परंतु आपल्याकडे प्रगती किंवा टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात सुरू किंवा झालेली नसल्याने आपल्याकडले लोक तोपर्यंत घोडागाडी म्हणा किंवा बैलगाडी म्हणा किंवा प्रवासाची इतर साधनं आहेत तर तीच वापरत असत. पण जेव्हा त्यांनी पहिल्यांदा ट्रेन बघितली तर भारतातले लोक त्यावर बसेना, म्हणजे त्यांना भीती वाटत असे की इंग्रजांनी काहीतरी ही जादूटोणा केला किंवा काळी जादू आहे किंवा त्या रेल्वेमध्ये भूत आहे, असा प्रकार अक्षरशः भारतामध्ये होता. तर त्याच मधून चाक्या म्हसोबा म्हणजे म्हसोबा विथ व्हील्स ही कन्सेप्ट किंवा हे जे टायटल आहे तर त्याच्या अंडर ज्ञानोदय मध्ये लिहिलं गेलं होतं. इट हॅड ऑल्सो प्रिंटेड द न्यूज ऑफ इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स ऑफ 1857, म्हणजे 1857चा भारताचा जो काही स्वातंत्र्याचा उठाव झाला तर त्याबद्दल पण या ज्ञानोदय न्यूजपेपर मध्ये पब्लिश करण्यात आलेले आहे. ओके गाईज, आर यू गेटिंग? ओके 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 ओके. सो तर ज्ञानोदय मध्ये बऱ्याच त्या काळच्या महत्वाच्या घटना प्रिंट केल्या गेल्या होत्या, छापल्या गेल्या होत्या, प्रकाशित केल्या गेल्या होत्या. ओके, न्यूजपेपर इन दोस टाइम वी आर अ व्हेरी इम्पॉर्टंट मीडियम ऑफ क्रिएटिंग सोशल अवेअरनेस. म्हणजे जनजागृती करण्यासाठी त्यावेळी न्यूजपेपर हा एक अत्यंत महत्वाचा मीडियम होता, एक माध्यम होता. हे न्यूजपेपर नेम्ड इंदू प्रकाश सपोर्टेड विडो मॅरेज, विडो रिमॅरेज इन अ बिग वे. ओके, तर मित्रांनो, आणखी एक न्यूजपेपर आहे हिंदू प्रकाश. तर या हिंदू प्रकाशने त्यावेळी जे काही आपल्या विधवेचं पुनर्विवाह ही जी कन्सेप्ट त्यावेळी मांडली गेली किंवा इंग्रजांनी चालू केली, तर तिला याने सपोर्ट केला. हिंदू प्रकाश या न्यूजपेपरने त्याविषयी बातम्या छापल्या असतील, एका मोठ्या प्रमाणात त्यांनी सपोर्ट केला. दीनबंधू, अ न्यूजपेपर रिप्रेझेंटिंग अ मासेस ऑफ द इंडियन सोसायटी, बहुजन समाज, was started by Mahatma Jyotirao Phule close associate कृष्णराव बालेकर. ओके, तर दीनबंधू हे आणखी एक न्यूजपेपर आहे, तर ते कोणी चालू केलं? महात्मा ज्योतिराव फुले यांचे एक जवळचे सहकारी किंवा सहयोगी कृष्णराव भालेकर यांनी दीनबंधू हे न्यूजपेपर सुरू केले. तर ते कोणाबद्दल होते? तर बहुजन समाज,
जे वेगवेगळ्या समाजांचा काही भारतामध्ये जो काही ग्रुप आहे तर त्यांना मास ऑफ इंडियन सोसायटी म्हटलं जातं किंवा मराठीमध्ये त्याला बहुजन समाज म्हणतात. तर यांच्या व्यथा मांडणारा, यांच्या ज्या काही वेगवेगळे प्रश्न मांडणारा दीनबंधू म्हणून एक न्यूजपेपर सुरू केला. ओके, कृष्णराव भालेकर यांनी. We got to know about the issues relating to masses through this newspaper. थोडक्यात हा जो काही दिनबंधू न्यूजपेपर आहे यामध्ये त्या काळातील जे काही बहुजन समाजाचे त्यावेळेचे प्रश्न होते, त्यांचे जे काही इश्यू होते, तर त्यावर प्रकाश टाकलेला आहे. आपण त्याबद्दल या न्यूजपेपर मधून जाणून घेऊ शकतो. ओके ओके, हिअर इज द बॉक्स. डू यू नो, तुम्हाला माहित आहे का? बाळशास्त्री जांभेकर इज रेफर्ड ॲज first editor by virtue of his being the editor of the first Marathi newspaper. His birth date 6th January is observed in Maharashtra as a पत्रकार दिन. ओके, जर्नलिस्ट डे. थोडक्यात बाळशास्त्री जांभेकर यांनी जे काही दर्पण हे मराठी, भारतातलं पहिलं मराठी किंवा महाराष्ट्रातलं पहिलं मराठी न्यूजपेपर चालू केलं. तर ते पहिले संपादक म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी दर्पण हे पहिलं मराठी न्यूजपेपर सुरू केलं. तर त्यांची बर्थडे आहे 6 जानेवारी. तर 6 जानेवारी हा भारतामध्ये एक पत्रकार दिन किंवा महाराष्ट्रामध्ये एक पत्रकार दिवस म्हणून त्यांची एक आठवण म्हणून साजरा केला जातो. इट इज कॉल्ड एज जर्नलिस्ट डे. ओके, so friends, this was about some newspaper. We are going to see some another also, but have you any doubts in the newspaper we have covered till now? Okay, no doubts. Okay, so let's move ahead. So we have covered the Kolkata Gadget, Darpan. Okay, after that Jnanoday, Dinabandhu. After that Indu Prakash, Prabhakar, all these newspapers. Okay, who were the founder of that, or the who started that newspaper? We have seen that. Okay, there are too many newspapers, so you have to give much attention and you have to revise it thoroughly in details. Okay, let's move to the next one. Kesri and Maratha. Kesri and Maratha, the two newspapers are indicative of important stages in the history of Indian newspaper before independence. म्हणजे इतिहासपूर्व, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये केसरी आणि मराठा हे जे काही दोन वर्तमानपत्र आहे, तर ते महत्वाचं काही जे स्टेज आहे भारताच्या न्यूजपेपरची जी काही हिस्ट्री आहे, भारतामध्ये वर्तमानपत्रांची जी काही हिस्ट्री आहे, तर त्यामधील एक महत्वाची स्टेज आहे. ओके, गोपाळ गणेश सागरकर and बालगंधर्व टिळक started these papers in 1881. 1881 मध्ये गोपाळ गणेश सागरकर आणि बाळगंधर्व टिळक म्हणजे आपले जे लोकमान्य टिळक आहे, तर त्यांनी मराठा आणि केसरी हे दोन न्यूजपेपर चालू केले. दे स्पोक अबाउट द सोशल अँड पॉलिटिकल इश्यूज ऑफ दॅट पिरियड. म्हणजे त्या काळातील, त्यांच्या पिरियड मधील ज्या काही सोशल आणि काही ज्या पॉलिटिकल ज्या काही इश्यूज होते, तर ते त्यांनी त्यामध्ये डिस्कस केलेले आहे किंवा त्यामध्ये त्यांनी त्याबद्दल संभाषण केलेलं आहे, लोकांपर्यंत वेगवेगळ्या गोष्टी पोहोचवल्या आहेत. ओके, केसरी began to publish articles about the nationwide situations, books in the native language and politics in the England. ओके, केसरी हे न्यूज पत्र किंवा वर्तमानपत्र त्या काळात आर्टिकल्स म्हणजे विविध लेख छापत असे, देशभरात जे काही वेगवेगळ्या घटना घडत आहेत त्याबद्दल. तेही वेगवेगळ्या नेटिव्ह लँग्वेज मध्ये, आपल्या भारताच्या वेगवेगळ्या लँग्वेज मध्ये. आणि त्यामध्ये आणखी इंग्लंडमध्ये जे काही राजकीय उलथापालथ किंवा राजकीय घटना चालल्या आहेत त्याबद्दल पण यामध्ये केसरी या न्यूजपेपर मध्ये डिस्कशन केलेलं असते. इन द 21st century, newspapers have continued to fulfill an important role. 21व्या शतकात म्हणजे सध्या सुद्धा न्यूजपेपरने एक महत्वाचा रोल किंवा एक महत्वाची भूमिका भारतामध्ये आहे त्यांची. इट वॉज एक्नॉलेज्ड द फोर्थ कॉलम ऑफ द डेमोक्रेसी. ओके, लोकशाहीचा हा एक चौथा स्तंभ म्हणून गणला जातो. ओके, प्रसार माध्यम, प्रिंट मीडिया और एनी अदर मीडिया, मास मीडिया is considered as a fourth pillar of the democracy. So all this was about newspaper.
We have seen the history of newspaper. In this way, we have seen various newspaper that was being distributed or being printed in India in the post-independence era. Okay, सॉरी प्री इंडिपेंडंट इरा. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कोणकोणत्या प्रकारचे न्यूजपेपर भारतात छापले जायचे, वितरित केले जायचे, तर त्यांचा इतिहास काय आहे, प्राचीन इतिहास. ओके, सो वी हॅव सीन दिस. आय होप यू हॅव अंडरस्टूड अप टू दिस. ओके गाइज, इज इट क्लियर? Okay, not so difficult, but there is too much stuff to remember. Okay, by step, you can understand or you can remember it. Okay, yesterday I have told you that just remembering किंवा पाठांतर करण्याऐवजी तुम्ही 4 ते 5 वेळा त्याची रिव्हिजन करा, आवृत्त्या करा, वाचन करा. ओके, तुमच्या लक्षात राहील एक सिस्टमॅटिक वे मध्ये. So let's move to next topic, that is we have covered newspaper. Now it is magazines and journals. वेगवेगळे काही जे जर्नल्स आहे, मासिक आणि जे काही जर्नल्स आहे, तर त्याबद्दल यामध्ये इन्फॉर्मेशन आहे. ओके, मॅगझिन्स अँड जर्नल्स आर पिरियडिकल पब्लिकेशन. म्हणजे ठराविक काळाने प्रकाशित होणारे ह्या गोष्टी आहेत किंवा एक पत्रक आहेत मॅगझिन्स आणि जर्नल्स. ते काय डेली बेसिसवर पब्लिश होत नाही किंवा प्रकाशित होत नाही, एक ठराविक काळानंतर वीकली, मंथली किंवा अॅन्युअली, वार्षिक पण पब्लिश होतं. दिस कॅटेगरी इन्क्लुड्स पब्लिकेशन्स विच आर वीकली, बाय वीकली, मंथली, बाय मंथली, क्वार्टरली, 6 मंथली, अॅन्युअल. थोडक्यात आपण आता डिस्कस केलं, म्हणजे हप्त्याला प्रकाशित होणारे, 15 दिवसाला प्रकाशित होणारे, पुन्हा मासिक दर महिन्याला प्रकाशित होणारे, पुन्हा किंवा काही काही 2 महिन्याला पण प्रकाशित होत असत, काही 4 महिन्याला म्हणजे 3 महिन्याला प्रकाशित होत असत, त्यांना क्वार्टरली असं म्हणतात. पुन्हा 6 महिन्याला, वर्षाला प्रकाशित होणारे वेगवेगळे मॅगझिन्स आणि जर्नल्स आहेत. देर मे बी सम क्रॉनिकल्स विच आर पब्लिश्ड ॲट नो फिक्स्ड टाइम. ओके, काही क्रॉनिकल्स किंवा काही जे काही पत्रक आहेत ते पण आहेत की ज्यांना काही फिक्स टायमिंग नव्हता किंवा स्पेसिफिक त्यांना काही टाइम लिमिट किंवा पिरियड नव्हता. ओके, तर कोणत्याही एखाद्या मुख्य घटनेवर आधारित म्हणा किंवा वेगवेगळे जे काही इम्पॉर्टंट इव्हेंट्स आहेत तर त्यावर आधारित ते कधी पण जेव्हा घडेल तेव्हा प्रकाशित करत असत. ओके ओके, डू दिस. तुम्हाला एक काम आहे आता सध्या. In recent times, many newspapers have introduced e-newspapers. The e-newspapers are being received well by the readers. Learn to read e-newspapers with the help of your teachers. ओके, तर मी तुम्हाला सांगतो, आपले जे काही सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रकारचे न्यूजपेपर पब्लिश होतात महाराष्ट्रात किंवा देशात. समजा द हिंदू, द एडिटोरियल, या प्रकारचे इंग्लिशच्या न्यूजपेपर आहेत, टाइम्स ऑफ इंडिया, पुन्हा लोकसत्ता, लोकमत, अॅग्रोवन, पुढारी यासारखे मराठी न्यूजपेपर पण आहे. तर हे सर्व आपल्याला घरी मिळतं किंवा आपल्याला आपला जो पेपरवाला असेल, न्यूजपेपरवाला आपल्या घरी वितरित करतो. पण ई न्यूजपेपर म्हणजे आपल्या इंटरनेटवर पण हे न्यूजपेपर डेली अवेलेबल आहे. तर तुम्ही जर तुमच्या इंटरनेटच्या क्रोम किंवा गुगलच्या सर्च बॉक्स मध्ये जाऊन टाईप केलं ई पुढारी, ई लोकमत वगैरे वगैरे, तर तुम्हाला एक लिंक किंवा एक पीडीएफ मिळेल जी तुम्हाला त्या दिवसाच्या न्यूजपेपरवर घेऊन जाईल. ओके, तर तुमच्यासाठी एक टास्क आहे, लेक्चर नंतर किंवा उद्या म्हणा तुमच्या नेक्स्ट वीक मध्ये, तर तुम्ही ही ऍक्टिव्हिटी करा. मे बी तुम्ही बऱ्याच जणांनी केलंय पण असं. सो वी आर सीइंग मॅगझिन्स अँड जर्नल्स. ओके, बाळशास्त्री जांभेकर स्टार्टेड द फर्स्ट मंथली मॅगझिन इन मराठी. तर मराठीमध्ये यांनी पहिलं मराठी मॅगझिन चालू केलं बाळशास्त्री जांभेकर. हे तेच आहे ज्यांनी दर्पण हे पहिलं मराठी न्यूजपेपर सुरू केलं. ओके, बाळशास्त्री जांभेकर. त्यांचा जन्मदिवस आपण पत्रकार दिन म्हणून महाराष्ट्रात साजरा करतो. इट वॉज नेम्ड दिग्दर्शन. अमॉंग द periodicals, Pragati, now a defunct journal, was started and edited by त्र्यंबक शंकर शेजवळकर. ओके, तर मित्रांनो
बाळशास्त्री जांभेकरांनी जे मासिक किंवा मॅगझिन जे चालू केलं, त्यांनी जे काही पत्रक चालू केलं, तर त्याचं नाव होतं दिग्दर्शक. ओके. अमॉंग द पिरियडिकल्स म्हणजे काही ठराविक काळाने जे काही पिरियडिक आफ्टर सम पिरियड जे काही पब्लिश होत असतं, तर पिरियडिकल्स प्रगती नाव ए डिफंक्ट जर्नल, म्हणजे सध्या एक डिफंक्ट जर्नल आहे ते. वॉज स्टार्टेड अँड एडिटेड बाय त्र्यंबक शंकर शेजुळकर. थोडक्यात बाळशास्त्री जांभेकर यांच्या नंतर पण त्र्यंबक शंकर शेजुळकर यांनी प्रगती नावाचं एक पिरियडिकल चालू केलं, एक जर्नल चालू केलं होतं 1929 मध्ये, इन 1929. He wrote regularly in this historiographical journal of Maharashtra's history and social movements. थोडक्यात त्र्यंबक शंकर शेजुळकर यांनी जे काही प्रगती हे पिरियडिकल चालू केलं, तर त्यामध्ये ते काय लिहित असत, ते लिहित असत हिस्टॉरिकल जर्नल ऑफ महाराष्ट्र हिस्ट्री, म्हणजे महाराष्ट्राची जी काही हिस्ट्री आहे, महाराष्ट्राचा जो इतिहास आहे तो, आणि ज्या काही सामाजिक चळवळी त्यावेळी चालू होत्या, तर त्याबद्दल त्यांनी लिहिलंय. करंटली देर आर मेनी पिरियडिकल्स डिवोटेड टू इंडियन हिस्ट्री. ओके. सध्या भारताचे जे काही हिस्ट्री आहे, तर त्याला स्पेसिफिक डिवोट करून, म्हणजे खास त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पिरियडिकल्स उपलब्ध आहेत. मराठी जर्नल्स सच भारतीय इतिहास आणि संस्कृती आणि मराठवाडा इतिहास परिषद पत्रिका मे बी साइटेड ॲज एक्झाम्पल. तर हे काही जे पिरियडिकल्स आपण बोललो की भारताच्या इतिहासाबद्दल किंवा महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल अवेलेबल आहे, तर हे दोन एक्झाम्पल त्यांनी दिलेत, भारतीय इतिहास आणि संस्कृती, म्हणजे भारताचा इतिहास आणि भारताची काही संस्कृती आहे. हे एक पिरियडिकल आहे जे काही ठराविक पिरियडने ते प्रकाशित होतं. पुन्हा मराठवाडा इतिहास परिषद पत्रिका, आपला जो काही मराठवाडा महाराष्ट्रातला जो काही भाग आहे, ज्यामध्ये ठराविक काही जिल्हे येतात, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी. ओके. तर हे काही सर्व मराठवाड्यात येतात, तर त्यांचा जो काय आहे तो एक जर्नल आहे, एक पिरियडिकल आहे. ओके. दीज आर सम एक्झाम्पल्स. सो फार वी हॅव सीन फ्रेंड्स न्यूजपेपर, मॅगझिन्स अँड जर्नल्स. ओके. जर्नल्स वेगवेगळे जे काही जर्नल्स मॅगझिन्स प्रकाशित होत असेल त्यांच्याबद्दल. सो हॅव यू एनी डाऊट इन दिस टॉपिक? डू यू हॅव एनी डाऊट फ्रेंड्स? Okay, about screen visibility and my voice also. Is there any problem? Am I audible, visible to you? No doubts. Okay. Am I audible to everybody? Okay. So we have covered the various mediums in mass media, that is newspaper. We have seen various types or different newspaper that was being uh, distributed or printed in pre-independent era. Okay, after that we have seen the magazines, journals, which are not on the daily basis, which are not published on daily basis. After that we are going to see electronic and digital journalism. Okay, जे काही इलेक्ट्रॉनिक आणि जे डिजिटल जे काही पत्रकारिता आहे, आपण त्याबद्दल बघणार आहोत आता या टॉपिक मध्ये. These are ultra modern periodicals forms a part of electronic or digital journalism. म्हणजे हे एक अत्याधुनिक अल्ट्रा मॉडर्न पिरियडिकल्स आहे. ओके. कालपत्रे आपण त्यांना म्हणू शकतो. ओके. हा एक इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल जर्नलिझमचा हा एक महत्वाचा पार्ट आहे, एक प्रकार आहे. ओके. हिस्ट्री इज अ प्राईम सब्जेक्ट ऑफ इंटरेस्ट फॉर दिस पिरियडिकल्स ॲज वेल. म्हणजे यांच्यासाठी सुद्धा हिस्ट्री म्हणजे इतिहास हा एक महत्वाचा सब्जेक्ट आहे. तर हिस्ट्री या इतिहासावर किंवा या ज्या सब्जेक्ट आहे, हा जो विषय आहे, या विषयावर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारच्या घटना किंवा वेगवेगळ्या प्रकारची माहिती डिजिटल मीडिया मधून पण प्रसारित केली जाते, पत्रकारितेतून प्रसारित केली जाते. Many web news portals, social media, web channels, YouTube, etc. make historical content available to the audience or the readers. तर मित्रांनो, सध्याचा आपण जो काय हा अल्ट्रा मॉडर्न जो काही मीडिया बघतो आहे, तर त्यामध्ये सध्या YouTube हा सुद्धा एक प्रकार आहे.
सगळ्यांना मला माहितीच आहे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी युट्यूबवर बघत असाल. ओके. पुन्हा सोशल मीडिया पण आहे. ओके. फेसबुक, व्हॉट्सॲप वेगवेगळ्या प्रकारचं जे आहे दिस इज नथिंग बट द सोशल मीडिया. फेसबुक, इंस्टाग्राम, ओके, WeChat, these are the social media. Different newspaper portals are there. Also different web channels are there to make historical content available for audience. म्हणजे श्रोत्यांसाठी, वाचकांसाठी वेगवेगळ्या ऐतिहासिक माहिती अवेलेबल करून देणं आपल्या हे वेगवेगळ्या मीडियम मधून पॉसिबल आहे. सो दीज आर इलेक्ट्रॉनिक और डिजिटल मीडिया. ओके. दिस हे एक डिजिटल मीडियम आहे हिस्ट्रीचं, लोकांना वेगवेगळी माहिती पोहोचवण्याचं वेगवेगळ्या घटनांवरची. ओके. आर यू गेटिंग दिस? Okay, now we will see the radio. Okay, we have seen the digital journalism, digital media, magazines, newspaper. Now this is radio. These are the some mediums of mass communication or mass media. Okay, radio, newspaper, magazines, digital journalism, digital medium. Okay, now we will see radio. Indian Broadcasting Company, that is IBC, a private radio company, was the first one to broadcast daily programs. थोडक्यात मित्रांनो, इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी ही भारतातील एक खाजगी कंपनी होती की जिने सर्वप्रथम रेडिओवरून न्यूज प्रसारित केल्या. वेगवेगळे कार्यक्रम प्रसारित करणारी ही पहिली कंपनी होती भारतातील. Later, the same company was taken over by the British government and named as Indian State Broadcasting Services. ओके. पुन्हा नंतर हीच कंपनी ब्रिटिशांनी हस्तांतरित किंवा मग अधिग्रहित केली. म्हणजे त्यांनी ही कंपनी थोडक्यात विकतच घेतली आणि तिला रिनेम केलं. म्हणजे तिचं नाव त्यांनी बदललं आणि नाव काय ठेवलं? इंडियन स्टेट ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस. ओके. ऑन 8th June 1936 इट वॉज रिनेम्ड ॲज ऑल इंडिया रेडिओ. AIR. ओके. एअर शॉर्ट फॉर्म. तर 8 जूनला 1936 मध्ये पुन्हा रिनेम केलं. तिचं नाव ऑल इंडिया रेडिओ असं ठेवण्यात आलं. आकाशवाणी आपण म्हणतो त्याला. आफ्टर इंडिपेंडन्स, एअर म्हणजे ऑल इंडिया रेडिओ बिकम अन इंटिग्रल पार्ट ऑफ मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग इंडिया. मग स्वातंत्र्यानंतर भारताचं जे काही मिनिस्ट्री होती, जे काही मंत्रालय होतं, मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, तर त्यांचे एक इंटिग्रल पार्ट म्हणून ऑल इंडिया रेडिओ काम करू लागलं. इनिशियली इट ब्रॉडकास्टेड गव्हर्नमेंट प्रोग्राम्स अँड स्कीम्स. सुरुवातीला या ऑल इंडिया रेडिओ मधून गव्हर्नमेंटचे जे काही वेगवेगळ्या स्कीम्स आहे किंवा गव्हर्नमेंटचे जे काही वेगवेगळे कार्यक्रम आहे ठराविक पिरियडसाठी, तर त्यांचे ब्रॉडकास्टिंग किंवा त्यांचे प्रसारण केले जात असे. इट वॉज नेम्ड ॲज आकाशवाणी ऑन द सजेशन ऑफ द फेमस पोएट पंडित नरेंद्र शर्मा. ओके. एक महत्वाचे कवी आहे आपले पंडित नरेंद्र शर्मा यांनी त्याला आकाशवाणी हे नाव सुचवलं आणि नंतर ऑल इंडिया रेडिओचं पुन्हा आकाशवाणीमध्ये नामांतरण करण्यात आलं. ओके. आकाशवाणी ब्रॉडकास्ट व्हेरियस एंटरटेनमेंट, अवेअरनेस क्रिएटिंग अँड लिटररी प्रोग्राम्स. म्हणजे या आकाशवाणीतून कोणकोणत्या गोष्टी ब्रॉडकास्ट किंवा प्रसारित केल्या जातात, तर जे काही मनोरंजन विश्व आहे, रंजक गोष्टींचं त्यातल्या काही एंटरटेनमेंट आहे, तर ते पण लोकांना केलं जातं, एंटरटेन केलं जातं. अवेअरनेस क्रिएटिंग म्हणजे लोकांमध्ये जागृती निर्माण केली जाते. अँड लिटरसी प्रोग्राम्स, जे काही साक्षरता कार्यक्रम आहेत, साक्षरता अभियान आहे, तर ते पण यातून राबवलं जातं आकाशवाणीमध्ये. तुम्हाला माहितीच असेल रेडिओ मिर्ची, रेड FM, ओके, 93.5 अशा प्रकारचे जे काही रेडिओचे वेगवेगळे स्टेशन आहे आज पण ते चालू आहेत. तर दीज आर नथिंग बट इट इन्क्लुड्स इन रेडिओ मीडिया. Oh, it also broadcasts special programs for farmers, workers, the youth and women. म्हणजे एंटरटेनमेंट बरोबरच शेतकरी, वेगवेगळे कामगार, युवक, जे काही भारताचे युथ आहे, जे काही तरुण लोक आहेत आणि जे काही महिला आहेत, त्यांच्यासाठी पण वेगवेगळे कार्यक्रम किंवा वेगवेगळे प्रोग्राम्स
यावरून प्रसारित केले जात असत. द विविध भारती programs are broadcasted in 24 regional languages as well as 146 dialects of Indian languages. म्हणजे थोडक्यात विविध भारतीचा जो काही प्रोग्राम आहे, हा जो प्रोग्राम आहे तो भारताच्या 24 रिजनल लँग्वेज मध्ये, प्रादेशिक भाषांमध्ये प्रकाशित केला जात असत. आणि 146 डायलेक्ट्स ऑफ इंडियन लँग्वेज म्हणजे 140 भाषांमध्ये पण तो प्रकाशित केला जात असेल. लेटली व्हेरियस न्यू चॅनल्स लाईक रेडिओ मिर्ची आर प्रोव्हाइडिंग रेडिओ सर्व्हिसेस. मी आता सांगितलं जे काही रेडिओ मिर्ची असेल 91.1 वगैरे जे काही जे एफ एम आहेत, आपण एफ एम ऐकतोच, तर मग ते सध्या रेडिओ सर्व्हिस देत आहेत. ओके, सो दिस वॉज अबाउट द रेडिओ, वन ऑफ द मास मीडिया. ओके, सो दिस वॉज अबाउट रेडिओ. हॅव यू अंडरस्टूड दिस? What is in a radio? Okay, so as far as we have seen, newspaper, magazines, digital media like YouTube. Okay, after that we have seen radio. Now we are going to see TV, that is television. It is one of the medium of mass communication. Okay, it is mass media, it is included in mass media. वेगवेगळ्या प्रकारची माहिती प्रकाशित करण्यासाठी आपण टीव्हीवर चॅनल वेगवेगळे बघतो, वेगवेगळी माहिती, वेगवेगळ्या बातम्या बघतो. ओके, सो लेट्स सी टेलिव्हिजन. The Delhi Doordarshan Center was inaugurated by Dr. Rajendra Prasad, the first Indian president. तर मित्रांनो, भारताचे जे काही पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिल्ली दूरदर्शन सेंटर आहे तर त्याचं उद्घाटन केलं. ओके, दूरदर्शन's Mumbai center began to telecast its program on the 1st May 1972. म्हणजे 1 मे 1972 मध्ये मुंबईमध्ये दूरदर्शनचं केंद्र जे आहे तर त्याने वेगळे प्रोग्राम्स टेलिकास्ट करण्यास सुरुवात केली. कलर टेलिव्हिजन वॉज इंट्रोड्युस्ड ऑन 15 ऑगस्ट 1982. भारतामध्ये सुरुवातीला ब्लॅक व्हाईट टीव्ही होते, सर्वांना माहितच असेल, फार मोठे बॉक्सच्या बॉक्स असतात त्या टीव्हीचा. नंतर भारतामध्ये 1982 मध्ये कलर टीव्ही आले, आपण ज्यांना रंगीत टीव्ही किंवा टेलिव्हिजन म्हणतो. ओके, 15 ऑगस्ट 1982 या साली स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच भारतामध्ये कलर टेलिव्हिजनचं आगमन झालं. In 1991, the Indian government granted permission to private national and international channels to telecast in India. म्हणजे 1991 पर्यंत हे काही जे ब्रॉडकास्टिंग किंवा जे काही प्रसार माध्यम होतं, तर हा काही प्रकार नव्हता. सर्व काही गोष्टी होत्या त्या गव्हर्नमेंटद्वारेच केल्या जात असत, गव्हर्नमेंटद्वारेच रेडिओ चालवले जात असत. ओके, परंतु 1991 नंतर आपण जे काही आर्थिक सुधार राबवले, जे काही आपण इकॉनॉमिक रिफॉर्म केले, तर त्यामध्ये आपण वेगवेगळ्या जे काही प्रायव्हेट कंपन्या आहेत किंवा ज्या इंटरनॅशनल कंपन्या आहेत तर त्यांना परमिशन दिली या सेक्टरमध्ये गुंतवणूक करण्यासाठी. ओके, मग त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे चॅनल्स भारतामध्ये आणले. ओके, thus it became possible for Indians to watch international events on television. तर या गोष्टीमध्ये जगभरात ज्या काही घडामोडी चालू आहेत त्या भारतातील लोकांना घरी बसून बघणे शक्य झाले. So friends, this was about the television. It is the second part of the lesson. We have seen the second part of the lesson. So are you clear about the televisions, radio, various newspapers, various magazines, various digital media? Okay, these are the mediums of communication or nothing, or it is also called as mass media. Is everything clear about this? So this was the second part of the lesson. आपण हा एक आपल्या जे लेसनचा, आपला जो काही चॅप्टर आहे त्याचा एक दुसरा पार्ट आपण कव्हर केला आहे. Okay, the next part we are going to see is why do we need mass media. तर हे जे काही मास मीडिया आहे याची आपल्याला गरज काय, आपण ह्या टॉपिक मध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, वी नीड मास मीडिया टू फॅसिलिटेट फ्री फ्लो ऑफ इन्फॉर्मेशन टू ऑल स्ट्रॅटा ऑफ द सोसायटी. म्हणजे समाजाच्या सगळ्या भागांमध्ये किंवा सर्व स्तरांवर एक माहितीचा फ्लो किंवा प्रवाह
सर्वांना एक सुविधा मिळावी वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळण्याची, तर त्यासाठी मास मीडिया इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके. समाजातील सर्व स्तरांवर वेगवेगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन पोहोचली पाहिजे, एक फ्लो, एक प्रवाह माहितीचा सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे, तर यासाठी मास मीडिया इम्पॉर्टंट आहे. एडिटोरियल्स, various columns and supplements are essential parts of the newspaper. म्हणजे संपादकीय वेगवेगळ्या प्रकारचे जे काही एडिटर्सनी लिहिलेले आहेत ते संपादकीय वेगवेगळ्या प्रकारचे काही स्तंभ लेखक आपण म्हणतो ते स्तंभ वेगळे लिहिलेले आहेत, आणि जे काही पुरवण्या त्यासोबत येतात, तर दीज आर द इसेन्शियल, म्हणजे हे एक महत्वाचे पार्ट आहे न्यूजपेपरचे. रीडर्स आर ऑल्सो इन्शुअर्ड ऑफ अ प्लॅटफॉर्म टू व्हॉइस देअर ओपिनियन्स. म्हणजे मास मीडिया हा वेगवेगळ्या वाचकांसाठी एक प्लॅटफॉर्म आहे, एक व्यासपीठ आहे, त्यांचे जे मत आहे तर ते लोकांपुढे मांडण्यासाठी. म्हणजे एखाद्या गोष्टीवर एखाद्या लोकांचं किंवा एखाद्या समाजाचं म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीचं काय मत आहे, तर हे मत हे एक व्यासपीठ मधून तो मांडू शकतो. न्यूजपेपर्स कॅन हेल्प इन मेकिंग द डेमोक्रेसी स्ट्रॉंगर. तर हे न्यूजपेपरमुळे आपण सरकारवर वॉच ठेवू शकतो, किंवा सरकारच्या जे काही वेगवेगळ्या गोष्टी सध्या चालल्या आहे आपण त्या लोकांपर्यंत पोहोचू शकतो. मग मे बी त्या चांगल्या गोष्टी असतील किंवा सरकारचे काही चुकीचे जे धोरणं असेल तर त्याविषयी आपण आवाज उठवू शकतो. सो इट इज कॉल्ड ॲज फोर्थ पिलर ऑफ द डेमोक्रेसी. तर डेमोक्रेसीला स्ट्रॉंग करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी न्यूजपेपर हा एक महत्वाचा सोर्स आहे किंवा एक महत्वाचे डॉक्युमेंट आहे किंवा एक मीडिया आहे. ओके. टेलिव्हिजन इज अन ऑडिओ व्हिज्युअल मीडियम. ओके. आपण यावर बघू शकतो आणि ऐकू शकतो. दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज ऑडिओ अँड व्हिज्युअल. वी कॅन व्हिज्युअलाइज व्हेरियस थिंग्स and that things or that scenes are audible also. That's why television TV is called as audio visual medium. It was possible for this medium to cross the inherent limitations of newspaper and the radio and show the actual visuals of the event to the people. थोडक्यात आतापर्यंत रेडिओ किंवा न्यूजपेपर या गोष्टींमध्ये आपण लाईव्ह काही गोष्टी बघू शकत नव्हतो. लाईव्ह सोडा, आपण प्रत्यक्षपणे त्या बघू शकत नव्हतो. तर त्या घटना किंवा त्यांचे फोटो वगैरे त्यामध्ये छापलेले असत, किंवा रेडिओमध्ये तर फक्त एक नरेशनच असे, फक्त माहिती सांगितली जात असे, आपण काही बघू शकत नव्हतो त्या गोष्टी. ओके. तर ही जे काही लिमिटेशन आहे न्यूजपेपर आणि रेडिओचं, ही काही जी मर्यादा आहे तर ती टीव्ही साठी नव्हती. ओके. टीव्हीवर आपण बघू शकत होतो आणि ऐकू शकत होतो किंवा काही काही घटना चाललेल्या आहेत. ओके. सो फार देअर इज नो other alternative to television for watching an event as it actually happened. ओके. तर टीव्हीला दुसरा काही अल्टरनेटिव्ह किंवा एक पर्याय नाही. ओके. दुसरा असं कोणताही मीडियम नाही की आपण त्याद्वारे ऍक्च्युअल ज्या घटना चाललेल्या आहेत त्या आपण बघू शकतो. सो फ्रेंड्स, दिस वॉज अबाउट द थर्ड पार्ट, वाय mass media is necessary. You may be asked upon this topic one question in the exam, that is why we need mass media. Mass media ची आपल्याला गरज काय आहे. ओके. So friends, please revise this topic and ask me some doubts if you have. Now we are going to conclude this session as it is about to 9 p.m. Okay. So you can leave one by one. Okay. So goodbye to everybody, and please study whatever we have covered today.